ठाण्यात सुरू झाली विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलची धूम. ठाणे शहरात सालाबादप्रमाणे प्रताप सरनाईक फाउंडेशन प्रस्तुत विहंग संस्कृती फेस्टिवल 2024 शुक्रवारी 12 जानेवारीला सुरू झाला. सायंकाळी फेस्टिवलचा भव्य आणि दिमाखदार उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी वेगवेगळ्या कलाकारांनी आपापल्या संस्कृतीचे सादरीकरण केले. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, अरुण कुमार इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते. तर फ्लोटिंग तरंग स्टेजवर उद्घाटन प्रसंगी पद्मश्री अनुराधा पौडवाल यांचा भक्तिरंग हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे, पूर्वेश सरनाईक, परिषद सरनाईक, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे उपस्थित होते. रात्री 10 दरम्यान या भव्य फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. तसेच पहाटे तरंग स्टेजवर प्रथमेश लघाटे, मुग्धा वैंशपायन, स्पृहा जोशी यांनी सादर केलेल्या कार्यक्रमात ठाणेकर रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळेस आमदार प्रताप सरनाईक यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.